thoughts on Python and robotics language. Please, Mayur, come here. प्रतिमेस माझी नमन, उपस्थित पाहुणे, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही नवीन आणि काळाची गरज असलेल्या एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत, ती म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर माझ्या भाषणेत मी आपणास पायथॉन लँग्वेज आणि रोबोटिक्स याबद्दल आपणास थोडक्यात माहिती देणार आहे. तर आपण आपल्या दैनंदिन जीवनात दररोज मोबाईल आणि कम्प्युटर्स यांचा फार मोठ्या प्रमाणात उपयोग करत आहोत. तर त्या कम्प्युटर्सना कमांड देण्यासाठी, त्यांना चालवण्यासाठी, तसेच त्यामधील ॲप्स त्यांना चालवण्यासाठी, त्यांना बनवण्यासाठी एका विशिष्ट प्रकारच्या प्रोग्राम्सची गरज असते, ती म्हणजे प्रोग्राम लँग्वेज. तर प्रोग्राम लँग्वेजचे उदाहरण C++, पायथॉन, जावा इत्यादी. त्यापैकी पायथॉन ही एक. तर पायथॉन ह्या लँग्वेजची सर्वप्रथम निर्मिती केली आहे गॉयडो वॅन रुझो यांनी नेदरलँडमध्ये यांची निर्मिती केली. तर ह्या निर्मिती मागेचा उद्देश असा की आपल्याला एका विशिष्ट लँग्वेजची गरज राहते, ती म्हणजे आपल्या कॉम्प्युटर्सना हँडल करण्यासाठी, त्यांना सुरळीतप्रमाणे चालवण्यासाठी. तर पायथॉन ही एक इंटरप्रिटेड हाय लेवल स्किल अँड जनरल पर्पज यूज ही एक लँग्वेज आहे. ती आपल्याला हाताळण्यास अत्यंत सोपी आणि सरळ आहे. त्यामुळे त्यांचा उपयोग आपण साधारणपणे करू शकतो इतर प्रोग्रामिंग लँग्वेजपेक्षा. आणि त्या लँग्वेजला आपण लाईन बाय लाईन स्क्रिप्ट पण करू शकतो. तर ह्या लँग्वेजचा पहिला लॉन्च करण्यात आलं होतं 1991 मध्ये याला फर्स्ट लॉन्च करण्यात आलं होतं. नंतर याचं व्हर्जन पायथॉन 1.0 हा 1984 मध्ये लॉन्च करण्यात आलं. नंतर 2000 मध्ये पायथॉन 2.0, 2008 मध्ये पायथॉन 2.8 आणि याचं लेटेस्ट व्हर्जन जो आता आपण यूज करतो तो म्हणजे पायथॉन 3.6.1, तो मार्च 2017 मध्ये अस्तित्वात आला. तर आपण विविध प्रोग्राम लँग्वेज वापरतो. तर आपल्याला विचार पडतो की पायथॉनच का? तर पायथॉन ही अगदी सोपी आणि ओपन प्लॅटफॉर्म लँग्वेज आहे. म्हणजे याचा उपयोग आपण विदाऊट लायसन्स करू शकतो. याला उपयोग करण्यासाठी आपल्याला कुठल्याही लायसन्सची गरज भासत नाही. आपल्याला www.python.org वरून ही स्क्रिप्ट डाउनलोड करून घ्यायची आणि त्याचा आपण साधारणपणे उपयोग करू शकतो. तसेच यांचा उपयोग आपल्याला सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, वेब डेव्हलपमेंट, गेमिंग, 3D गेमिंग, कॉम्प्युटर ग्राफिक्स इत्यादीसाठी होतो. तसेच आपल्याला नॅशनल सिक्युरिटी एजन्सी याच्यामध्ये देखील तिथलं सायबर क्राईम अनालिसिससाठी याचा उपयोग करून घेतात. तसेच नासामध्ये विविध मोठे कॅल्क्युलेशन्स करण्यासाठी याचा उपयोग करतोय. ह्या प्रणालीचा उपयोग केल्यामुळे अत्यंत सोप्या, सरळ आणि अचूकपणे आपण कॅल्क्युलेशन्स हँडल करू शकतो. नंतर रोबोटिक्स हे इंटरडिसिप्लिनरी एक इंटिग्रेटेड कॉम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंग यांचा एक संबंध करून बनवण्यात आलेली एक टेक्निक आहे. तर ह्या टेक्निकचा आपल्याला विस्तार म्हणजे उपयोग आपल्याला मानवास सपोर्ट करण्यासाठी आणि त्यांना चालना देण्यासाठी जीवनातील गोष्टींना सामोर पाडण्यासाठी, वेगवान गतीने चालवण्यासाठी उपयोग होतो. तसेच रोबोटिक्सचा उपयोग आपल्याला विविध ॲग्रिकल्चर फील्ड या इतर जिथे मानवास डेंजरस थिंग्स असतात त्या ठिकाणी आपण करू शकतो. धन्यवाद. To present his thoughts on robotics and Python language. And now I request to Vinod sir to present his thoughts on artificial intelligence. Please sir, come here.